आया बोल की र. अगं मला शाळेत सुट्ट्या पण पडल्यात, मला मामाकडे सोड की. मामाकडं हो यार, लय दिवस झालं दादाला फोन बी केला नाही आणि काही विचारपूस बी नाही. चल सावलीत जाऊन मामाला फोन करूया. मामाचा फोन नंबर काढ र. हे घे. ताईचा फोन आलाय. हॅलो दादा, बरं आहेस का? हाय की बरं. आणि लय दिवसानं फोन लावलीस बघ, आणि इकडे आली बी नाहीस. कामातनं सवड होते बी, आणि तुझ्या भाच्याला आठवण झाली होती अरे तुझी. आता शाळेला सुट्ट्या लागल्या नाही का, मग म्हणत होता मामाकडे सुट्टीला सोड. अगं मग त्यात विचारायचं काय, ये की घेऊन. बर बर येते, आणि तेवढंच तुला आणि वहिनीला बी भेटणं होईल. हा ये. भाच्यानं आठवण काढल्या म्हण, आणि तायडी येणार आहे संध्याकाळी. आवरा पटापटा. ओ तुमची बहीण तुम्हाला एवढं का पागल लावत्या कळते का तुम्हाला? तुला म्हणायचं काय आहे? अहो तुमच्या आई बापाच्या माग आपण एवढी इस्टेट उभा केल्या ना, एवढं शेत घर बांधलं, एवढी गुरंढोर आहेत आपल्याकडं, हे बघूनच तुमच्याशी गोड बोलत्या. नाहीतर आजकाल कुठली बहीण विचारते कुठल्या भावाला? माझी बहीण असली नाही आहे. नीट विचार करा आणि मग सांगा. मामा आलो वे बाळानो, ये चल ये तायडी, बस रे बाळ. दादा, बरं आहेस? हाय बरं आहे बघ. तू कशी आहेस? मी पण छान. ए सायले, हे बघ कोण आले. वहिनी बरी आहेस? हाय की बरी, मला काय होते? बर दादा, मी तुझ्यासाठी लाडू बनवून आणलं होते. होय, गोड गोड खायला घालायचं आणि प्रॉपर्टी बळकवायची. दादा चल आम्ही निघतो. अरे बाळा चल जाऊया आपण. अगं ताई, त्याला सुट्टीला ठेवतेस नव का? अरे नको दादा, त्याच्याशिवाय मला करमत नाही. आम्ही येतो की परत, नाहीतर तू ये तिकडं आणि लाडू खा. ए तायडे, थांब की. तुला एक विचारायचं होतं बघ. खरं सांगणार का? होय विचार की. तू माझी एवढी चौकशी करतेस, माझी काळजी घेतेस, पण हे सगळं तू आपल्या आई वडिलांची मागे इस्टेट राहिलेली त्याच्यासाठी तर करत नाहीस ना? दादा, आपला आई वडील गेल्यानंतर मला कधीच एकटं वाटलं नाही. का तर माझ्यासोबत कायम तू होतास. मला तुझी प्रॉपर्टी नको आहे, मला फक्त माझा भाऊ पाहिजे. मान्य आहे की माझी परिस्थिती गरीब आहे, पण माझ्या गरिबीमुळे माझ्या नात्यावर संशय घेऊ नकोस. कारण नाती विश्वासानं टिकतात, पैशानं नाही. चल रे. तायडे, मला माफ कर. मी दुसऱ्यांचं ऐकून तुझं मन दुखावलं. दादा, तुझ्या या संसारात सगळं हरवलं तर चालेल, पण आपल्या भावा बहिणीचं नातं कधीच हरवून देऊ नकोस. आणि काळजी घे. चल. विरले सारे नशरी आले निखारे उरी वादळा